संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। राजापूर बारसू इथं रिफायनरी प्रकल्पाला तीव्र विरोध होतोय। मंगळवारी याचा उद्रेक पाहायला मिळाला। आता यावरून सत्ताधारी विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडताना पाहायला मिळाल्या। त्यातच ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या भूमिकेकडे लक्ष लागलं होतं। ठाकरे गटाकडून विरोध होत असतानाही आमदार राजन साळवींनी रोजगाराच्या मुद्द्यावरून समर्थन दिलं होतं। मात्र सॉइल टेस्टिंग सुरू झाल्यापासून नागरिकांचा विरोध होत असताना राजन साळवी यांची मात्र चुप्पी होती। त्यामुळे राजन साळवी नेमकी काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागलेलं असताना ट्विट करत अखेर त्यांनी मौन सोडलंय। रिफायनरीला समर्थनच असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय। ट्विट करत काय म्हणालेत राजन साळवी पाहूया। राजन साळवी म्हणतात, कोकणातील बेरोजगारीच्या मुद्द्यावर प्रकल्पाला समर्थनच। माझ्या विरोध करणाऱ्या नागरिकांना प्रकल्पाची बाजू पटवून प्रशासनाने द्यावी, त्यांच्यावर अन्याय करू नये। यात त्यांनी उद्योग मंत्री उदय सामंत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील टॅग केलंय। पुन्हा एकदा पाहूयात हे ट्विट नेमकं काय आहे। कोकणातील बेरोजगारीच्या मुद्द्यावर प्रकल्पाला समर्थनच। माझ्या विरोध करणाऱ्या नागरिकांना प्रकल्पाची बाजू पटवून प्रशासनाने द्यावी, त्यांच्यावर अन्याय करू नये। या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे। त्यातच उद्योग मंत्री उदय सामंत यांनीही समर्थनासाठी त्यांचे आभार मानले। पाहूयात काय म्हणालेत उदय सामंत। राजन साळवींची जी भूमिका आहे तीच शासनाची भूमिका आहे। तिथल्या शेतकऱ्यांनी, तिथल्या प्रकल्पग्रस्तांनी शासनाबरोबर चर्चा करावी, डायलॉग करावा, संवाद करावा आणि जे एक चित्र जिल्हाधिकारी आणि आमचे पोलीस अधीक्षक हे दंडुकेशाही करतायत असं दाखवलं जातं, तर त्यांचा देखील या सगळ्या लोकांशी डायलॉग आहे। त्याच्यापेक्षा जास्त संवाद करण्याच्या सूचना माझ्याकडनं दिल्या जातील। पण राजन साळवी साहेबांनी शासनाच्या भूमिकेचं समर्थन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो। त्यामुळे आता यावर विरोध करणाऱ्या ठाकरे गटाची नेमकी काय भूमिका असेल, उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।